तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. मी सोहम उडबे. मित्रांनो, आज अलूना जातं बीच सावरी फाट्यावर आहे, ती माहिती आहे तुम्हाला. खेळायला जातं तिथे आहे ना अलू. जिगूला माहिती आहे, ए बाईक आली. जिगूला माहिती आहे पाठी अलू आहे ते, आम्हाला माहित नाही म्हणून. अरे बाईकला राहू दे, बाईकला सोडून जाऊ आपण. नको नको राहू दे. हा तर मित्रांनो, उडला कसला तू. तर मित्रांनो, मी काय म्हणत हा पिझ्झा पाठी ना आलो आहेत, तिथं काढायला जातं. अजुगुला माहिती आहेत आणि आम्ही तिथं काढायला जातो. लास्ट पर्यंत व्हिडिओ का स्किप करू नका. मित्रांनो, शुभमदा आहे ना डाग चढवत आहे. हे बघा लय उंच डाग आहे. तर बघा जिगू येतं हातात घेऊन सायकल. शुभमदा कुठला अरे चालव. हा बघ बरोबर बोरीशी पोचलं, मागच्या वेळीच्या बोरी. हा बघा भैया स्टाईल मध्ये येत आहे. हा माझ्याकडे या. चल चल रे पुढे चल. हे वेल्या त्याला राहू दे, त्याच्याकडे ब्रेक नाही. जमीन जमीन मोठा युट्यूबर आहे ना, त्याची जमीन त्यांच्या ह्याच्यात आम्ही काम करतो. मग आम्हाला कधी पगार भेटला तर, नाही तर भेटत नाही. ही बघा जमीन आमची, आमची म्हणजे दिप्याची. ही बघा. अरे सांगतो रे, पगार नाही भेटत तर जरा जमिनीचा सांगू. जवळ चालव घराला घर नको. माझा घर म्हणजे सीताराम बाबांचा. तो बघा एकटा येत आहे चालू. या बिन ब्रेक आहे तुझ्याकडं. नको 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 थांबतो ना रे. मित्रांनो, आम्ही बीचवर आलो. दगड्या बघा किती. अरे टाक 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 टाक. जाऊ दे जाऊ दे. मित्रांनो, बीचवर आलं आणि हा गव्हात बघा किती मस्तपैकी रुजलाय. हिरवा गारगार दिसत. आणि तो बघा चुकून मुद्दाम बीचवरतून चालवत आहे. एका सटाकला ना होल पांडल जोरदार. हा बघा, हा पण आता पटेली मारायला गेलाय. हे करताय शायनिंग. हे बघा हे बघा गव्हात दिसत असेल काय बघा तुम्ही मित्रांनो. ए ए ए ए ए ए हा बघा हा बघा हा बघा हा बघा गव्हात किती मस्त नाही गारगार आहे. जिगून येत आहे पॉम्पचर. तर मित्रांनो, आता जात आहो. अलू आहे इथं, झाड आहे अलूचा. जिगूला माहिती आहे. तर मित्रांनो, हा बघा आलू. तेव्हा पडलं हे बघा, आम्ही उचलतो ना. अलू पडलत. दाखव पुढच्यातला दाखव. मला पाहिजे. तर मित्रांनो, हा बघा. अरे उचल ते उचल. चल तो दे, चल मोठा दे. देतो. हा घे. हे वर काय हात का नाही. हे तो तर मित्रांनो, अलू बघा. कुठं आहे रे. हे मला पण एक पिका माहिती आहे. तो. मग तुला कोण सांग का. पाड बघितला तो बघ. हा बघ खाली दाखव. खराब आहे. मग मित्रांनो, इकडं मी यांचा काय. मग तू जातस मग जात. सगळ्यांनी खाली हे बघ इकडं पडलं ना. वरती आहेत काय. दाखव नको रे, खिशात टाकतो. आगे रे. हे बघ आलू. सोमनी काढला मग. कुठं दे. कुठे जाऊ तो दिसला पण नाही. दिसला नाही म्हणून
नाही तर हातातनं गॅस सुटत नाही माझ्या. तो त्या दिवशी आपण बघितला माहिती आहे. उसला तो बघ एवढा असं झाला बारका. तर मित्रांनो तुम्हाला यायचं असला तर सावरी फाट्यावर या, नाहीतर नको. तिथनं जिगू आणणार तुम्हाला आलू खाली. हे आलू पडला बा माझा. ए सोन तुला नको खायला. हाय काय रे चांगला. म्हणून तर तुम्हाला काढून देत आहे ना. नाहीतर मी तुमच्या देणार ना तो आडवा होशील दगड लागली. तर मित्रांनो हा बघा कच्चा आलू. हवं इथं तू काय तो माहिती कुठं? आहे. हलवला का पडतात काय कुठे रे? इथं आहे? कुठे गेला कुठे आहे? हा बा आला खाली पडला. हलवला का पडतं काय? मग पडणार मित्रांनो या आलूला भुरी राकाडीमध्ये ठेवली ना तो बोलता हलू. का पिकतात. हे आलूची उसरी पण करतात. माहिती आहे सगळ्याला. हा कच्चा बिच्चा काढतं. तर मित्रांनो करदा बघा. त्यांना माहिती आहेत करता कसे असतात. काय कधी बघितली होती. अरे बघ दिस वरती काय रे पडला वरते असता पण लय काट्या आहे. नाही आत. मीठ टाक माझा बाजूकडनं मीठ टाक. पाड आता. हे कुठे आहे पाड लवकर. कसा बोलतोस तू? काय तो बघ वरती समोरच बोला इथं तो बघ. यार तू कसा तर मित्रांनो हा बघा थोडा कच्चा आहे आणि अर्धा पिकला आहे. अरे काटा तुटला. हा बघा इथं पिका आहे. ए डोक्यात पडल. काय आहे? थांब मला भात येऊ दे. पाठीत तुपला काटा. अरे खालती थांबायचा. हा बघ कुठं खाली जाऊ परत. हा बघ पडला. जा आता रिटर्न. रिटर्न हे तर कुठं पडला तो सांग. हा बघ तिथे समोरच. दिसला. ही करवंद आहे तिचंच काट टुपलं. डांबर आहे काय. हे काजू कोणाचा असते तिकडं. तो रस्ता तिकडं. काय डांबर आहे का काय आहे. डांबर सारखा वास येत आहे. मला नाही आला अजून. दगडे बिगडे आहेत. तर मित्रांनो हा बघा आलो. चला तर मित्रांनो आता जात आहोत जांभली व जांभला असली तर तुम्हाला दाखवता. मी बोलतो मित्रांनो जांभलीवर जांभला आहे. ती बोलतो जांभलीवर जाऊन बघूया. तुला जांभला आहेत अजून. कारण की मागच्या वेळेला मी बघितलेलं असं बोलतो. मित्रांनो आता सायकल नेत आहो. हा बघा आलो. चालताना चालू होतो जाणून बा. ब्रेक नाही ते. माझी म्हणजे मी कशी होऊन चालवतो वाकून. तर मित्रांनो जिगू दंबला मला नेत नाही पुढं. स्वतः उतारलाच बोलाय म्हणून नाही तो वर पण काही घरात नाही असतं. चल आता बसतो. चल ये आता या या. एकदा उतारला हा बघ सोम गेला वडापावच्या इकडं. वडापाव सध्या बंद आहे.
हे सोम लवकरच जांभलात काय बघाय. मित्रांनो हे बघा मगाशी आलू काढून आणली. इथं जांभूल आहे समोर. त्या जांभलीवर जाऊन बघता जांभूल आहेत का नाही. मग चढणारा कोण हाय. अरे वरती जा चढ. काय वरती जर ही 2-3 हाती काय हो खाली पडलेली ती. तर मित्रांनो जांभला आहेत ती पण वरती आहेत लय शेंड्याला आहे. तिकडे चढलं होतं तुटायची फांड म्हणून आता खाली टिपताव कुठं आचली तर. कुठे गेला मित्रांनो. ही बघा असा जांभूल आहे ना तो चांगला लागतो गोड. मित्रांनो ही बघा आम्हाला दे ना मग. जांभूला. दाखव. तर मित्रांनो आता घरी जायला निघाला. काय रे झाला. तर मित्रांनो लास्ट पर्यंत व्हिडिओ बघितलात म्हणून थँक्यू. तर मित्रांनो आम्ही व्हिडिओ आता संपवता. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. आणि टाटा. कमेंट करा कमेंट. काय आहे तर तुमच्याकडे काय म्हणतात तो. टाटा. काय काय हाय काय अस्सल आहे अस्सल. अस्सल अस्सल असली नाही अस्सल.